नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काल आपण आपल्या 10व्या अध्यायाचं वाचन पूर्ण केलं होतं आणि आता सुरुवात करूया आपल्या 11व्या अध्यायाच्या वाचनाला. हरे कृष्णा. श्रीला प्रभुपाद की जय. अध्याय 11वा वत्सासूर आणि बकासूर संहार. यमलार्जुन वृक्ष प्रजासारखा कडकडाट करीत भूमीवर उन्मळून पडले तेव्हा नंद महाराजांसहित सगळेच गोकुळवासी तात्काळ त्या ठिकाणी गोळा झाले. ते अर्जुन वृक्ष असे अचानक कोसळून पडल्याचे पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटू लागले. वृक्ष पडण्याचे त्यांना कोणतेच कारण सापडत नव्हते आणि त्यामुळे ते अतिशय गोंधळून गेले. जेव्हा त्यांनी श्रीकृष्णांना उखळाला बांधलेल्या अवस्थेत पाहिले तेव्हा हे कार्य निश्चितच कोणा असुराचेच असायला पाहिजे असा त्यांनी विचार केला. अन्यथा असे कसे घडेल? आणि त्याच वेळी ते या घटनेने अतिशय व्यथित झाले, कारण श्रीकृष्णांबाबत अशा विलक्षण घटना सतत होऊ लागल्या होत्या. गोकुळवासी जनांचा या घटनेबाबत तर्कवितर्क चालू असताना तेथे खेळत असणाऱ्या मुलांनी त्यांना सांगितले की बाळकृष्ण रांगत रांगत 2 वृक्षांमधून चालले असताना उखळ दोन्ही वृक्षांमध्ये अडकले, म्हणून त्यांनी दोर ओढला आणि त्यामुळे वृक्ष खाली पडले. आणि जेव्हा वृक्ष खाली पडले तेव्हा त्यांच्यातून 2 प्रकाशमान पुरुष बाहेर आले आणि त्यांनी बाळकृष्णांना काहीतरी सांगितले. अनेक गोपजनांनी बालकांच्या कथनावर विश्वास ठेवला नाही. अशी गोष्ट कधी शक्य होईल यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. काही जणांनी मात्र या बालकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि नंद महाराजांना म्हणाले, आपला पुत्र इतर मुलांहून वेगळा आहे, त्याने हे कार्य केलेही असेल. नंद महाराजांना आपल्या पुत्राच्या असामान्य शक्तींविषयी ऐकून हसू आले. त्यांनी आपल्या अद्भुत मुलाला मोकळे करण्यासाठी दोराची गाठ सोडली. नंद महाराजांनी बाळकृष्णांना सोडल्यानंतर वयस्क गोपिकांनी त्यांना मांडीवर घेतले आणि टाळ्या वाजवून त्यांनी त्यांच्या अद्भुत कार्याचे गुण गायले. बाळकृष्णही सामान्य मुलाप्रमाणे नाचू लागले. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्णपणे गोपिकांच्या नियंत्रणाखाली त्यांच्या हातातील कठपुतळीप्रमाणे गीत गीत गात नाचले. यशोदा माता श्रीकृष्णांना कधी कधी बसण्यासाठी पाट आणण्यास सांगे आणि एका मुलाला ते उचलणे कठीण असले तरी बाळकृष्ण कोणत्याही स्थितीत तो मातेला आणून देत. कधी कधी त्यांचे पिता नारायणाची पूजा करीत असताना लाकडी खडावा आणायला सांगत तेव्हा बाळकृष्ण मोठ्या सायासाने त्या माथ्यावर ठेवीत आणि पित्याकडे आणून देत. ते त्यांना जेव्हा कधी जड वस्तू आणायला सांगितले जाई तेव्हा ती उचलता येत नसल्याने ते केवळ हात हलवीत. अशा प्रकारे दररोज प्रत्येक क्षणी ते आपल्या माता पित्यांकरिता सुखाचे सागर होते. स्वयं भगवंत वृंदावनवासी जनांसोबत अशा मधुर बाल चरित्राचे प्रदर्शन करीत होते, कारण त्यांना परम सत्याच्या शोधात असणाऱ्या तत्वज्ञानांना आणि अध्यात्मवाद्यांना परमसत्य पुरुषोत्तम आपल्या अनन्य भक्तांच्या इच्छांना कसे समर्पित असतात हे दाखवून द्यायचे होते. एक दिवस एक फळवाली नंद महाराजांच्या भवनासमोर आली होती. फळे घ्या, फळे, कोणाला फळे हवी असतील तर घेऊन जा, अशी
फळवालीची हाक ऐकून लहानशा श्रीकृष्णांनी तात्काळ मूठ धरून धान्य घेतले आणि त्या बदल्यात फळे घेण्याकरिता ते बाहेर आले. त्या काळी धान्याने देवाणघेवाण होत असे. आपले माता पिता धान्याच्या बदल्यात वस्तू घेताना त्यांनी पाहिले असावे आणि म्हणून त्यांनी त्याचे अनुकरण केले केले होते. त्यांच्या लहान लहान मुठीत कितीसे धान्य असणार आणि तशात मुठी बंद नसल्याने सगळे धान्य जमिनीवर पडत चालले होते. फळ फळवालीची नजर अशा अवस्थेतील बाळकृष्णांकडे गेली आणि त्यांच्या अनुपम सौंदर्याने ती मोहित झाली. तिने तात्काळ बाळकृष्णांच्या मुठीतील शिल्लक राहिलेले काही धान्याचे दाणे स्वीकारले आणि त्यांचे काही दोन्ही हात फळांनी भरून दिले. तदनंतर फळवालीला आपली टोपली रत्नांनी पूर्ण भरलेली असल्याचे दिसले. भगवंत सर्व प्रकाराने वर प्रदान करणारे आहेत. जेव्हा कोणी भगवंतांना काही उपहार अर्पण करतो तेव्हा त्याचा अनंत पटीने लाभच होत असतो. एके दिवशी यमलार्जुन वृक्षांना मुक्ती प्रदान करणारे भगवान श्रीकृष्ण, श्री बलराम आणि इतर मुलांबरोबर यमुना तीरावर खेळत होते. फारच उशीर झाल्याने रोहिणी माता त्यांना घरी बोलाविण्याकरिता गेली. परंतु कृष्ण बलराम आपल्या बालमित्रांबरोबर खेळण्यात इतके रमले होते की त्यांची घरी परत जाण्याची इच्छाच होत नव्हती. ते खेळात अधिकच गर्क झाले. रोहिणी माता त्यांना घरी घेऊन जाण्यात असमर्थ झाली. तिने घरी जाऊन यशोदा मातेला त्यांना घेऊन येण्याकरिता पाठवले. यशोदा मातेला आपल्या मुलांबाबत इतका स्नेह होता की ती त्यांना बोलविण्याकरता बाहेर आली तेव्हा त्यांच्या स्तनात दूध उतरले. तिने मोठ्याने हाक मारली, प्रिय बाळ, घरी ये. तुझी भुकेची वेळ होऊन गेली आहे. पहा, ती पुढे म्हणाली, कृष्णा, हे अरविंदाक्षा, तू आता भरपूर खेळलास. आता घरी ये आणि स्तनपान कर. बाळ, तू फार वेळ खेळून थकला असशील. तिने बलरामांना हाक मारली, बाळा बलरामा, अरे कुलनंदना, तुझ्या अनुजाबरोबर कृष्णाबरोबर लवकर घरी ये. तुम्ही सकाळपासून खेळून थकला असाल. कृपया घरी या आणि भोजन करा. तुमचे वडील वाट पाहत आहेत. त्यांना भोजन करायचे आहे. तुम्ही घरी निघून या म्हणजे ते भोजन करतील. नंद महाराज आपली वाट पाहत आहेत आणि आपल्याशिवाय ते भोजन करणार नाहीत हे ऐकून कृष्ण बलराम घराकडे निघाले. त्यांच्या सोबत्यांनी तक्रार केली. आपला खेळ अगदी रंगत आला असतानाच कृष्ण आपल्याला सोडून चालला आहे. आता आम्ही सोडून देतो. दुसऱ्या वेळी आम्ही त्याला घरी जाऊ देणार नाही. त्या बालसवंगड्यांनी पुन्हा आपल्याबरोबर कधी खेळू न देण्याबद्दल त्यांना धमकी दिली. श्रीकृष्णांना भय वाटले आणि घराकडे जाण्याऐवजी ते परत मुलांबरोबर खेळू लागले. त्यावेळी यशोदा माता मुलांना रागे भरली त्यावेळी यशोदा माता मुलांना रागे भरली आणि श्रीकृष्णांना म्हणाली, कृष्णा, तू रस्त्यावरचा पोर आहेस असे तुला वाटते काय? तुला घर नाही. सकाळपासून खेळून सर्व अंग धुळीने भरले आहे. आता घरी जाऊन स्नान कर. त्याशिवाय आज तुझा जन्मदिवस आहे म्हणून घरी चल आणि ब्राह्मणांना गोदान कर. या तुझ्या सवंगड्यांकडे बघ. त्यांच्या मातांनी त्यांना अलंकार घालून कसा सुंदर शृंगार केला आहे. तू सुद्धा स्नान कर, नवीन वस्त्रालंकार घाल आणि वाटल्यास पुन्हा खेळायला जा. यशोदा मातेने श्रीकृष्ण बलरामांना घरी बोलविले. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान बलराम हे शिव आणि ब्रह्मदेवांसारख्या श्रेष्ठ देवतांचे उपास्य आहेत आणि यशोदा माता त्यांना आपली मुले समजत होती. घरी आल्यावर तिने कृष्ण बलरामांना स्नान घातले आणि सुंदर वस्त्राभूषणे घालून त्यांचा आकर्षक शृंगार केला. तिने नंतर ब्राह्मणांना पाचारण केले आणि जन्मोत्सवाच्या निमित्त आपल्या मुलांकडून ब्राह्मणांना गोदान करविले. अशा रीतीने तिने आपल्या भवनात जन्मोत्सव साजरा केला. या प्रसंगानंतर सगळे वयस्कर गोपजन नंद महाराजांजवळ आले. असुरांनी हल्ली महावनात मोठमोठे उत्पात चालविले आहेत आणि त्यांना कसे थांबवावे याबाबत ते सल्लामसलत करू लागले. या सभेत नंद महाराजांचे बंधू उपनंद उपस्थित होते. ते ज्ञानी आणि अनुभवी समजले जात. ते कृष्ण बलरामांचे हितचिंतक होते.
ते एक नेता होते आणि ते सर्वांना संबोधित करीत म्हणाले, प्रिय मित्रांनो, आता आपण हे स्थान सोडून इतरत्रच जाणे योग्य आहे. कारण येथे उपद्रव माजविण्याखातर मोठमोठ्या असुरांचे आगमन होऊ आपल्याला वारंवार आढळून येईल. तसेच खास करून ते लहान बालकांना ठार मारण्याचा प्रयत्न करीत आहेत. कृष्ण आणि पूतनेचेच उदाहरण घ्या. केवळ भगवान हरींच्याच कृपेने कृष्ण अशा राक्षसीपासून वाचला आहे. तृणावर्त असुर त्याला आकाशात उंच घेऊन गेला, परंतु हरिकृपेने तो वाचला आणि असुर मात्र एका शिळेवर खाली पडला आणि गतप्राण झाला. आता मागे हे बालक दोन वृक्षांमध्ये खेळत असताना ते दोन्ही वृक्ष भयंकररित्या खाली कोसळल्याने आणि बालकाला मात्र कोणतीही इजा झाली नाही. भगवान हरींनी त्यांचे पुन्हा रक्षण केले. जर या वृक्षाखाली हे बालक अथवा त्यांच्या सोबत खेळणारे कोणतेही बालक चिडून ठार झाले असते तर काय झाले असते याची कल्पनाच केलेली बरी. या सर्व घटनांचा आढावा घेता हे स्थान आता येथून पुढे सुरक्षित राहिलेले नाही, हाच निर्णय केला जाऊ शकतो. आपण स्थलांतर करणेच योग्य ठरणार आहे. केवळ हरी भगवंतांच्या कृपेनेच आपणा सर्वांचे वेगवेगळ्या संकटातून रक्षण झालेले आहे. आता आपण सावध राहिले पाहिजे आणि हे स्थान सोडून इतरत्र जेथे शांततेने राहता येईल अशा ठिकाणी गेले पाहिजे. माझा असा विचार आहे की आपण वृंदावन नामक वनाकडे जावे. हे वन अतिशय नूतन वेली वनस्पतींनी युक्त आहे. आपल्या गायी चारण्याकरिता तेथे योग्य अशी अनेक कुरणे आहेत आणि आपण व आपली कुटुंबे, गोपिका आणि मुले सगळेच तेथे शांततेने निवास करू शकतो. जवळच गोवर्धन नामक पर्वत आहे. त्याचे सौंदर्य अनुपम आहे आणि तेथे पशूंसाठी प्रचूर कोवळे गवत आहे. याप्रमाणे तेथे निवास करण्याकरिता कोणतीही अडचण नाही. याकरिता माझा असा सल्ला आहे की आता अधिक वेळ घालवण्यात अर्थ नाही, तर आपण अशा सुंदर स्थानी जाण्याची तयारी करावी. आता त्वरित आपण आपल्या बैलगाड्या सज्ज करूया. आपली इच्छा असेल तर सर्व गाई वासरांना आपण भागी ठेवायला हरकत नाही. उपनंदांचे बोलणे ऐकून सर्व गोपांनी त्यांच्या सूचनेला सहमती दिली. आता ते निघण्याच्या तयारीला लागले. हरे सर्वांनी कृष्ण माताजी. बैलगाड्या तयार ठेवून घरातील भांडी तसेच इतर सर्व घरगुती सामान त्यांच्यावर चढविले. वृद्ध मंडळी तसेच स्त्रिया आणि मुले अशा सर्वांकरिता गाड्यांमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आली. सर्व गायी वासरे आणि बैलांना सगळ्यात पुढे ठेवण्यात आले. गवळी धनुष्यबाण घेऊन सज्ज झाले. काही जण गाड्यांमागे राहिले आणि काहींनी पशूंना वेढा घातला आणि अशा रीतीने व्यवस्था झाल्यावर त्यांनी आपली शिंगे आणि तुतार्या वाजवायला सुरुवात केली आणि अशा गरजून सोडणाऱ्या निनादात ते वृंदावनाकडे निघाले. आणि व्रजांगणांचे वर्णन कोण करू शकतो. त्या सर्वच बैलगाड्यातून हरे कृष्ण हरे माताजी. हरे कृष्ण मी प्रभूजी. वाचू. हो चालेल प्रभूजी. हरे. येथे व्रजांगणांचे वर्णन कोण करू शकतो. त्या सर्व बैलगाड्यातून बसलेल्या होत्या. त्यांनी मौल्यवान वस्त्रे आणि अलंकार घालून सुंदर शृंगार केले होते. त्या नेत्याप्रमाणे बाळकृष्णांच्या चरित्राचे गायन करीत होत्या. यशोदा माते आणि रोहिणी माता एका स्वतंत्र गाडीत बसलेल्या होत्या आणि श्रीकृष्ण बलराम त्यांच्या मांडीवर बसले होते. त्या दोघी कृष्ण बलरामांशी बोलत होत्या आणि अशा गप्पातून अतिशय सुखानुभव करणाऱ्या या अतिशय सुंदर दिसत होत्या. अशा रीतीने जेथे प्रत्येक जण शांततेने आणि आनंदाने शाश्वत निवास करतो अशा वृंदावनात पोचल्यानंतर त्यांनी अर्धपरिघात गाड्या सोडल्या आणि तात्पुरती निवासस्थाने उभारली. श्रीकृष्ण बलरामांना वृंदावन, गोवर्धन पर्वत, यमुनेचे तीर यांचे मनोरम्य सौंदर्य अवलोकन करून अतिशय आनंद झाला. जसजसे कृष्ण बलराम मोठे होऊ लागले तसतसे ते बालिश शब्दात माता पित्यांशी वार्तालाप करू लागले आणि त्यातून त्यांनी सर्व व्रजवासी जनांना मोठे सुख प्रदान केले. लवकरच श्रीकृष्ण आणि
बलराम वासरांना सांभाळण्या इतके मोठे झाले. गोपबालकांना अगदी बालपणापासूनच गायी सांभाळण्याचे प्रशिक्षण देण्यात येत असते. प्रारंभी त्यांना लहान लहान वासरे सांभाळण्यास सांगितले जाते. आता कृष्ण बलराम आपल्या समवयस्क बालसवंगड्यासोबत चराऊ कुरणात जाऊन वासरे सांभाळू लागले. तेथे ते आपल्या या बालमित्रांसोबत विविध प्रकारचे खेळ खेळू लागले. कधी कधी वासरांकडे असताना ते दोघे बंधू आपल्या बासऱ्या वाजवीत. कधी कधी लहान मुले चेंडू खेळतात त्याप्रमाणे आवळ्यांनी आणि बेलफळांनी खेळ ते नृत्य करीत आणि चरणातील घुंगराचा कर्णमधूर ऋणू ध्वनी काढीत. ते घोंगड्या पांघरून गाई बैलांची सोंगे घेत. कधी कधी बैलांची सोंगे घेऊन एकमेकांची झुंज खेळत. कधी कधी गाई बैलांच्या डरण्या अंबरण्याचे अनुकरण करीत, तर कधी कधी ते अनेक पशुपक्ष्यांसारखे ध्वनी काढीत. अशा प्रकारे एखाद्या साधारण बालकाप्रमाणे कृष्ण बलरामांनी आपल्या बाललीलांचा आनंद घेतला. एकदा श्रीकृष्ण आणि बलराम यमुनेच्या तीरावर क्रीडा करीत असताना वत्सासूर नावाचा असुर त्या दोघा बंधूंना ठार मारण्याच्या उद्देशाने वासराचे रूप घेऊन तेथे आला. वासराच्या रूपातील तो असुर इतर वासरात मिसळून गेला. तथापि विशेषतः श्रीकृष्णांच्या हे लक्षात आले आणि त्यांनी तत्क्षणी वत्सासुराचा तेथे प्रवेश झाल्याचे बलरामांच्या निदर्शनास आणून दिले. दोघे बंधू हळूहळू त्याच्याजवळ गेले. तेथे जाता श्रीकृष्णांनी त्या गोवत्सारूपी असुराचे मागील पाय आणि शेपटी पकडली आणि मोठ्या वेगाने गरगर फिरवून त्याला एका झाडावर फेकून दिले. त्या क्षणी असुर गतप्राण होऊन झाडावरून भूमीवर पडला. जेव्हा तो असुर भूमीवर मरून पडला तेव्हा श्रीकृष्णाच्या सवंगड्यांनी छान छान म्हणत त्यांचे अभिनंदन केले आणि देवी देवतांनी मोठ्या प्रसन्नतेने अवकाशातून पुष्पवृष्टी केली. अशा रीतीने अखिल सृष्टीचे पोषण करते कृष्ण बलराम प्रतिदिन सकाळपासून संध्याकाळपर्यंत वासरांचे राखण करीत असत. या प्रकारे त्यांनी वृंदावनात गोपबालक म्हणून आपल्या बाललीलांचे आस्वादन केले. एके दिवशी सगळे गोपबालक आपल्या वासरांना पाणी पाजण्याकरिता यमुना नदीच्या काठी गेले. वासरे यमुनेवर पाणी प्याली तेव्हा गोपबालकही पाणी प्याले आणि येऊन यमुनेच्या काठावर बसले. त्यावेळी त्यांचे लक्ष एका प्रचंड प्राण्याकडे गेले. तो एखाद्या पर्वताकार बगळ्याप्रमाणे दिसत होता. त्याचा शिरोभाग वज्रासारखा कठोर भासत होता. जेव्हा त्यांनी तो अद्भुत प्राणी पाहिला तेव्हा त्यांना त्यांचे मोठे भय वाटले. त्या प्राण्याचे नाव होते बकासूर आणि तो फक्त कंसाचा अनुचर. तो अचानक समोर आला आणि त्याने आपल्या अणकुचीदार तीक्ष्ण चोचीने श्रीकृष्णांवर झडप घातली आणि त्याला गिळून टाकले. या महाभयंकर पशूने श्रीकृष्णांना गिळून टाकल्याचे पाहून बलरामांसहित सर्व गोपबालके मृतवत होऊन खाली पडली. त्यांचा श्वासोश्वास थांबला. तथापि जेव्हा बकासूर श्रीकृष्णांच्या गिळीत होता तेव्हा त्याच्या घशात अग्नी गिळावा तद्वत प्रचंड दाह होऊ लागला. त्याचे कारण म्हणजे श्रीकृष्णांचे दगदगीत तेज होय. दाह असह्य झाल्यामुळे त्या असुराने श्रीकृष्णांना तात्काळ घशातून बाहेर फेकून दिले आणि तो आपल्या तीक्ष्ण चोचीने त्यांना टोचून मारण्याचा प्रयत्न करू लागला. बिचाऱ्या बकासुराला याची काय कल्पना की श्रीकृष्ण जरी नंद महाराजांच्या बालकांची भूमिका करीत होते तरी ते विश्वकर्त्या ब्रह्मदेवांचे मूळ जनक होते. आता देवतांचे आनंद भांडार, साधू संतांचे रक्षक अशा यशोदानंदनाने त्या विशालकाय बकासुराच्या चोचीचा खालचा आणि वरचा भाग घट्ट पकडला आणि आपल्या सवंगड्या समक्ष एखादे लहान मूल गवताच्या पात्याचे
सहजपणे 2 तुकडे करून टाकते, त्याप्रमाणे त्याचे मुख फाडून त्याचे 2 तुकडे केले. हे पाहून स्वर्गीय लोकांच्या रहिवाशांनी श्रीकृष्णांच्या अभिनंदनार्थ आकाशातून मल्लिका सदृश सुगंधी पुष्पांनी वृष्टी केली आणि शिंगे नगारे शंख वाजवले. आकाशातून होत असलेली पुष्पवृष्टी पाहून आणि शंख नगाऱ्यांच्या अलौकिक ध्वनी श्रवण करून गोप बालके आश्चर्यचकित झाली आणि जेव्हा त्यांनी श्रीकृष्ण सुखरूप असल्याचे पाहिले तेव्हा बलरामांसहित सर्व गोप बालकांना इतका आनंद झाला की त्यांना आपला प्राणच परत आल्यासारखे वाटले. श्रीकृष्ण त्यांच्याकडे आलेले पाहताच त्यांनी त्या नंदकुमाराला आलिंगन करून छातीशी धरले. तदोपरांत त्यांनी सर्व वासरे एकत्र गोळा केली आणि ते घराकडे निघाले. गोप बालके जेव्हा घरी पोहोचली तेव्हा त्यांनी व्रजवासी जनांना नंदतनय श्रीकृष्णाच्या अद्भुत कृत्याचे वर्णन करून सांगितले. मुलाच्या तोंडून घडलेल्या वृत्तांत ऐकून गोपिकांना अत्यानंद झाला, कारण त्यांचे श्रीकृष्णावर स्वाभाविक प्रेम होते आणि त्यांचे यश आणि विजयी कृत्ये ऐकून त्यांचा स्नेह अधिकाधिक वृद्धिंगत झाला. बाळकृष्णांची मृत्यूच्या मुखातून सुटका झालेली असल्याचे पाहून व्रजजन मोठ्या प्रेमाने आणि स्नेहाने त्यांचे मुख निहाळू लागले. खरोखरच बाळकृष्णांच्या दर्शनापासून ते आपले नेत्र दूर करण्यात असमर्थ झाले होते. ते श्रीकृष्णांविषयी आपापसात चर्चा करू लागले. या लहान मुलाला कृष्णाला ठार मारण्यासाठी अनेक मोठमोठ्या भयावह विशालकाय असुराने अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे कशी आक्रमणे केली होती आणि तरीही भगवंतांच्या कृपाशीर्वादाने कृष्णाला अपाय करण्यास असमर्थ होऊन असे असुरच अग्नीत मृत्युमुखी पडणाऱ्या पतंगाप्रमाणे कसे विनिष्ट झाले होते आणि ते बालक अशा संकटातून कसे सुखरूपपणे सुटले होते, हाच त्यांच्या संभाषणाचा विषय होता. त्यांना या वेळी गर्गमुनींच्या शब्दांची आठवण होत होती. त्यांनी आपल्या ज्योतिषशास्त्राच्या आणि वेदांच्या सखोल ज्ञानाने या मुलावर अनेक असुरांची आक्रमणे होतील अशी भविष्यवाणी केलेली होती आणि त्यांचा शब्द प्रत्यक्ष होत असल्याचे ते वस्तुतः पाहत होते. नंद महाराजांसहित सर्वच गोपिका श्रीकृष्ण आणि बलरामांच्या अद्भुत कृत्यांविषयी सदैव चर्चा करीत असत आणि अशा संभाषणात ते इतके तन्मय होऊन जात की त्यांना या भौतिक अस्तित्वाच्या त्रितापांचा पूर्णपणे विसर पडे. हाच कृष्ण भावनेचा स्वभाव आहे. नंद महाराजांनी आणि गोपिकांनी 5 सहस्र वर्षापूर्वी ज्या सुखाचे आस्वादन केले त्या सुखाची अनुभूती आजही आपण केवळ श्रीकृष्णाच्या आणि इतर त्यांच्या पार्षदांच्या दिव्य लीलांच्या चर्चेतून प्राप्त करू शकतो. श्री बलराम आणि श्रीकृष्ण क्रीडा करताना आपल्या सवंगड्यांसमवेत महासागरावरून सेतू बांधणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या वानर सहकाऱ्यांचा तसेच सागरावरून लंकेत उडी घेणाऱ्या हनुमंतांचा अभिनय करीत असत. या प्रकारे त्यांनी आपल्या बालमित्रांसमवेत अशा विविध लीलांचे अनुकरण करीत आणि क्रीडा करीत मोठ्या आनंदाने आपले बालपण घालवले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील वत्सासूर आणि बकासूर संवाद नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. तर आपण इथे थांबूया आणि 12व्या अध्यायाचं वाचन उद्या करूया. मी प्रार्थना माताजी म्हणते. यामध्ये हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. यामध्ये उपनंदाने सांगितलं ना, असुरांचा सारखा हल्ला होतोय तर आपण वृंदावनात स्थानांतर करूया. मग वृंदावनात स्थानांतर करूया म्हणजे मग अगोदर व्रजवासी म्हणजे कुठं होते ते?
आता गोकुळात होते ना प्रभूजी आधी ते. गोकुळ, होय गोकुळ होते. मग त्या गावा आपण पहिल्या चॅप्टर मध्ये असणार ना नाव, आपण पहिल्या चॅप्टर मध्ये वाचलं होतं. हा हा. मी पुन्हा बघू म्हणजे ती असेल शोधून ते असेल. पुन्हा हा, दाखवते तुम्हाला बरोबर आता. बरोबर आलं लक्षात. श्रीकृष्ण सांगतात अमुक ठिकाणी जा म्हणून, त्यावेळेला हा. असेल हम्म. ते बहुतेक ते नाव असेल. हा. बघतो मी पण. चालेल चालेल. हरे कृष्ण. चालेल. हा. हरे हरे कृष्ण. कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी